तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. त्याआधी मी माझ्या चॅनलबद्दल 4 गोष्टी सांगू इच्छिते. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. माझ्या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत आणि शॉर्ट्स देखील आहेत आणि तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा, जॉईन करा आणि जॉईन केलं तर बेल आयकॉनवर क्लिक करायला नक्की विसरू नका. प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ जे मी टाकते, शॉर्ट्स टाकते, ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. लाईव्हच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि छान छान गप्पा मारा. आपलं आजपासून लाईव्ह कंटिन्यू असणार आहे. एजे अमोल, हाय हाय एजे अमोल, कसे आहात तुम्ही, कुठून बोलताय नक्की सांगा. त्यानंतर बोलताय समूह, हाय समर्थ, हाय हाय, आ जाओ सब लोग रेल में चढो. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रिया के, हाय हाय, स्वागत आहे सर्वांचं. समू बोलतोय हाय, आ जाओ सब लोग, 8 बजे की ट्रेन है, FIR मत बोलना, ट्रेन छूट गई, फिर मत बोलना. ओके. अमोल दिदा म्हणतात कोणत्या हेतूने तुम्ही कमेंट जज करता. कोणत्या हेतूने तुम्ही कमेंट जज करता म्हणजे काय दादा, मला कळलं नाही काय सांगताय ते. हेतूने म्हणजे कोणत्या हेतूने म्हणजे मला कळलं नाही. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला आणि प्लीज डबल टॅप करा आणि नवीन असाल तर जॉईन व्हा चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या लाईव्हचे नोटिफिकेशन येतील तुम्हाला. समूह वाईट कमेंट, वाईट की माणसं. ओके, कमेंट वाईट की माणसं वाईट. कमेंट करणारी माणसंच असतात, त्यामुळे ज्यांना चांगली बुद्धी देतो देव ती चांगली कमेंट करतात, ज्यांना चांगली बुद्धी नाही आहे ती वाईट कमेंट करतात. त्यामुळे माणसंच वाईट की चांगली आहेत की वाईट आहेत हे ठरतं. कमेंटचा काही दोष नाही आहे, आपले हात आहेत. माणसं इथं येतं तेव्हाच माणसं बोलतात. कमेंट वाईट कशी बोलणार, माणसंच करतात ना ती कमेंट. समूह म्हणते आज हमारे भाई ने हंस हंस कर मेरे को पागल कर दिया. अरे ऐसी कौन सी बात हो गई. तो अमोल भैया हम क्या गलत मैसेज नहीं करते. जो अच्छे लोग होते वो अच्छे कमेंट करते. कलाकार कितले. आपलं स्वागत आहे. कलाकार कुठून बोलताय नक्की सांगा. हाय तनुजा ताई, 3 नंबरला लाईक डन, थँक्यू तनुजा ताई. स्वागत आहे माझ्या लाईव्हला पुन्हा एकदा सर्वांचं. कसे आहात सर्वजण नक्की सांगा. नमस्ते ताई म्हणते तनुजा ताई, खूप दिवसांनी आपली सर्वांची भेट होते. प्रेम बद्दल 2 ओळीमध्ये सांगा. प्रेम बद्दल काय हो अजय दादा. मला माहिती आहे तुम्हीच आहात ते. हाय सिद्धी, कशी आहे. प्रेमाबद्दल काय सांगू. प्रेमाबद्दल, प्रेम हे खूप महत्वाचं असतं आपल्या लाईफमध्ये. प्रेम हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं है ना. प्रेम हे प्रत्येकालाच मिळत नसतं, प्रत्येकाच्या नशिबात नसतं. तर असं असतं प्रेम म्हणजे आई वडिलांचं प्रेम, भावा बहिणीचं प्रेम, नवरा बायकोचं पण प्रेम, असं असतं प्रेम. जे
आईसारखं प्रेम कोणी करू शकत नाही, भावासारखी माया दुसरं कोणी करू शकत नाही. कोण अजय? सॉरी, मला असं वाटतं की सॉरी, अरुण अजय दादा, अजय पाटील, अजय पाटील असणार तुम्ही. कारण असे क्वेश्चन तेच मला विचारू शकतात. एकेदा जय शंकर महाराज, जय शिवराय, जय महाराष्ट्र दादा, जय शिवराय, जय शंकर, हर हर महादेव. कुठून बोलताय एकेदा? प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मला तुम्ही जॉईन केला तर माझ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील, नाहीतर माझ्या लाईव्हचं नोटिफिकेशन पोहोचणार नाही तुमच्यापर्यंत. शुभम कुठून? नमस्कार शुभम दादा, मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, पण आता माझं लाईव्ह आहे चालू जम्मूवरून. मी जम्मूला आहे. त्यानंतर जे अमोल म्हणतायत, कधी प्रेमाची भीक मागितली आहे का? नाही, प्रेमाची भीक मला माझ्या म्हणजे मी कधी नाही मागितली प्रेमाची भीक कोणाकडे. जे आपल्या नशिबात असतं ते असतं. प्रेमाची भीक का मागावी माणसाने? नाही मागितली कधी प्रेमाची भीक, आणि वेळ पण नाही आली. नवऱ्याचं खूप प्रेम आहे. प्रेमाची भीक मागावी लागेल असं मग ते प्रेमच नसेल कदाचित. प्रेमासाठी भीक मागावी लागेल, प्रेम आहे तुझं म्हणून. व्हॉइस मी ऑफ केलेला. आम्ही सांगलीकर. एकेदा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. माझा व्हॉइस मी म्यूट केलेला आणि समजलंच नाही, त्यामुळे मी परत एकदा रिपीट करते. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी सिंधुदुर्गातली आहे, हे कुडाळ तालुका, कोकणातली, प्रॉपर कोकणातली आहे मी. माका कोकणी खूप भारी येतात. माझ्याशी बोलायचं असाल तर बोलू शकता तुमका. तर चॅनलला जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बेल आयकॉनवर तर माझ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि म्हणतायत अमोल दादा म्हणतायत अजय पाटील यांच्याबद्दल 2 ओळीमध्ये सांगा. अजय पाटील दादा हे माझ्या स्टार्टिंगला मी म्हणजे स्टार्टिंगपासून आहेत माझ्या चॅनलला. मला वेगवेगळे म्हणजे प्रत्येक एक इंटरव्ह्यू कसं असतो त्या पद्धतीने मला ते एक एक विचारत असतात आणि मला त्याची उत्तरं द्यायला खूप आवडतं. तर अजय दादा खूप चांगले आहेत, बरं वाटतं त्यांच्याशी बोलून, आणि नवीन नवीन आयडीने मला भेट देत असतात. एकेदा नमस्कार, व्हॉइस येत नाही, सॉरी दादा. तनुजाताई म्हणते आवाज. जय कोकण, जय कोकण, जय सिंधुदुर्ग. तनुजाताई, मी नुकतीच कोकणातून आली आहे, कालच आली. एकेदा म्हणते आवाज येत नाही येत तुमचा. सॉरी तो प्रॉब्लेम झाला थोडासा. त्यानंतर हो ताई आवाज ओके. मी आवाज आता केलाय. तिकडे खूप थंडी असेल ना, काळजी घ्या, घेत जाऊ. हो एके दादा, थंडी तर आहे, पण राहतोय आम्ही, एन्जॉय करतोय इकडची पण थंडी. या आमच्या सोबत इकडे.
त्यानंतर आमका पण कोकणी येता. कोकणातल्या माणसांना जर कोकणी येणार नाही तर मग काय फायदो ना. आपण कोकणी असं मग आपला कोकणी योग्यच व्हाया आणि अभिमान असा. मी माझ्या पोरग्यांका पण मी कोकणीत शिकवतोय, म्हणजे शिकवची गरजच नाही. आम्हीच जर बोलायला लागलो ना कोकणी तर आपली पोरा पण बोलतली. आणि बाकीची इंग्लिश म्हणा नको, हिंदी म्हणा नको, आणखी खयची भाषा ती त्यांच्या सिलेबस नुसार शिकतली, पण कोकणी भाषा ही आपणच त्यांना म्हणजे ती जतन करू शकतो. आणि पिढ्यान पिढ्या आपली माणसं, आपली पोरा, आपली नातरुंड सगळी बोला शकतात. एकेदा म्हणजे मराठी ताई आहेत, सर्वांनी फुल सपोर्ट करा. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. बाळूमामाच्या नावानं चांग भलं सबस्क्राईब अँड लाईक डन. थँक्यू सो मच एके दादा, थँक्यू सो मच. खरंच तुमच्यासारखी माणसं भेटणं म्हणजे खूप सौभाग्यच आहे माझं, कारण चांगली माणसं खूप कमी असतात आणि ती तुम्ही आहात. मला खूप बरं वाटतंय. तर एजे अमोल म्हणतायत बरेच दिवस लाईव्ह नाही घेतली तुम्ही, तर लाईव्हला कसं बघता तुम्ही आता? दादा मी कोकणात गेलेली आणि तिकडे नेटवर्क इश्यू असतो आणि माझ्या भावाचं लग्न होतं, त्यामुळे मला त्या धावपळीत लाईव्ह घेता नाही आलं. एकदा दोनदाच मी लाईव्ह घेतलं, त्याबद्दल सर्वांची मी क्षमा मागते. सागर, नमस्कार सागर दादा, स्वागत आहे लाईव्हला. कुठून बोलताय सागर दादा, नक्की सांगा. एकेदा कोकणात फक्त BSNL चालतं का? नाही चालतं, पण खूप नेटवर्क असं म्हणजे हे होतं, बफर होतं, म्हणजे खूप कमी असं चालतं, त्यामुळे घ्यायला जमत नाही. आणि म्हणजे मी सासरी पण होते, माहेरी पण होते, थोडे दिवस माहेरी थोडे दिवस सासरी, मग ते ऍडजस्ट होईना, त्यामुळे मी घेतलं नाही. आणि माझे कोकण दाखवायचं सगळं राहून गेलं. पण मी भरपूर असे लग्नातले घेतले, ते मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की एकदा चॅनलला जॉईन व्हा आणि प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला येतील. एकेदा म्हणतात कोकणात फक्त, हा ते वाचलं ना. रणजित दादा नमस्कार. दीदी चल क्रिकेट खेळूयात. ओके चला, क्रिकेट आज चालू लेडीजची, इंडिया वर्सेस श्रीलंका. एजे अमोल म्हणतायत बघा तुम्हाला सर्दी झाली आहे का, खाली पडले जरा जपून. काय दादा, ची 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 काय पण बोलता. आम्हाला सर्दी नाही झाली, मी फोडणी घातली ना, त्यामुळे मसाला लागला नाकाला. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, आणि कमेंट करा. रणजित दादा तुम्ही जेवलात का, नक्की सांगा. अमोल दादा तुम्हीही जेवलात का, नक्की सांगा. आणि जेवायला या नक्की. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. BSNL नेटवर्क ना. मी कोण आहे सांगा तुम्ही. अमोल दादा तुम्ही माणूस आहात, तुमचा लाडका गोट्या. आम्ही कोकणी नाही आहे. हो का दादा, तुम्ही कोकणी नाही आहात का? असू दे, तरीही बोला. चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एकेदा म्हणते ताई तुम्हाला राग येणार नसेल तर एक बोलू का, व्हिडिओ आणि रील्स चांगले आहेत पण सबस्क्राईब कमी आहेत. हो दादा, म्हणजे माझे सबस्क्रायबर मी म्हणजे मागच्या महिन्यापासून मी वाढवलेत, 1000 कंप्लीट झालेले. पण सध्या मी गावाला गेली ना, त्यामुळे माझे थोडंसं दुर्लक्ष झालं त्या गोष्टींवर. पण आता पुन्हा एकदा जोराने काम करणार आहे लाईव्ह वरती आणि चॅनल वरती.
तर तुम्हा सर्वांचा सपोर्ट असू द्या. एकेदा थँक्यू सो मच. तुम्ही मला तुमच्याकडे जर काही शिकण्यासारखं असेल तर मला नक्कीच सजेस्ट करा. दादा म्हणतात मी पुणेकर आहे. गोट्या दादा, पुण्यातून आहात का? मला ओळखा. मी ओळखलं अजय दादा, सॉरी विजय पाटील. विजय पाटील दादा, मी ओळखलं तुम्हाला. विजय नाही, अजय पाटील. मग पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला कमेंट करा लवकरात लवकर. मंडळी पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि अजय सोने रियल नेम. ओके, अजय सोने रियल नेम आहे का तुमचं? मग किती आयडींवरून मला गेस करायला लावता दादा? हे बरोबर आहे का सांगा. वेगवेगळ्या आयडीवरून मला सांगता. सिद्धीताई म्हणते मी पण म्यूट लाईव्ह घेऊची विचार करते 1 तास. आता मला सांगा, म्यूट लाईव्ह घेऊ शकतो का आपण? किंवा घेण्यामध्ये लोक इंटरेस्टेड असतात का? मला सांगा जरा. लाईव्ह मध्ये इंटरेस्टेड असतात का? इथं किती जण आहेत जे म्यूट लाईव्ह मध्ये इंटरेस्टेड आहेत? ब्लॅक काळोख करायचा, म्यूट करायचं आणि लाईव्ह चालू करायचं. कोण इंटरेस्टेड असतं का? मला नक्की सांगा जरा. एक माझी मैत्रीण विचारते, म्यूट लाईव्ह घेऊची विचार करते 1 तास. मला तर म्यूट नाही आवडत. ओके, अमोल दादा म्हणतायत मला म्यूट नाही आवडत. हो सांगा प्लीज. बघ रोशनी, सिद्धीताई, अमोल दादा म्हणतात की त्यांना म्यूट लाईव्ह आवडत नाही. अजून कोणाला आवडतं का? प्लीज सांगा म्यूट लाईव्ह. सिद्धीताई म्हणतात हो सांगा प्लीज. अमोल दादा, व्हिडिओ कॉलवर म्यूट ठीक आहे बट लाईव्ह थोडी सगळ्यांसमोर आपण दिसतो ना. बरोबर. म्यूट लाईव्ह मध्ये इंटरेस्टेड कोणी नाही आहे. म्यूट लाईव्ह मध्ये आपलं इंटरॅक्ट होतच नाही आपण एकमेकांसोबत सगळ्यांसोबत. मग लाईव्ह घेऊन काही फायदा नाही ना, असं मला वाटतं. सबस्क्राईबचे विचार घेऊया आपण, मगच घ्यायचं. ओके. नीलम पाटील, नमस्कार नीलम ताई, कशा आहात? ओळखलं का मला म्हणतायत. हो नीलम ताई, मी कशी विसरणार तुम्हाला सर्वांना. मला वाटलं की तुम्ही सर्वजण मला विसरले असाल. 1 महिन्याने मी लाईव्ह घेते, कारण मला व्यवस्थित लाईव्ह घेणं इकडेच शक्य होतं. गावी गेल्यावर तेवढं शक्य होत नाही. थोडीफार कामं पण असतात, त्यामुळे शक्य होत नाही. सिद्धीताई म्हणते लाईक केलंय तिने. अगं मानसीची कमेंट जात नाही आहे लाईव्हला तुझ्या. कशी काय? मानसी कशी काय कमेंट येत नाहीये? एकदा मोबाईल स्विच ऑफ करून परत चालू कर बघू. दुपारी पण माझ्या लाईव्हला येत नव्हती. ओके, कुछ प्रॉब्लम है भाई, कुछ प्रॉब्लम है. दया पता लगाओ क्या प्रॉब्लम है. दया पता लगाओ. प्रेमाबद्दल सांगा ना, तुझ्या हेतूने कसं हवं? माझ्या मते प्रेम
माझ्या मते प्रेम जे लास्ट पर्यंत टिकून राहतं ते प्रेम, जे आई वडिलांचं असतं ते प्रेम, म्हणजे काय सांगू आता, ज्यामध्ये विश्वास असतो ना, ज्या प्रेम म्हणजे त्या नामध्ये ना विश्वास असायला पाहिजे. मग तुम्ही आता बघा, मी माझं पण मला माहिती आहे माझ्या नवऱ्याचा माझ्यावर विश्वास आहे, त्यामुळे मी बिंदास लाईव्ह घेऊ शकते. लपून छपून घेण्याचा किंवा त्यांना न विचारून घेण्याचा सवाल येत नाही मला. आणि जर आपल्या पार्टनर सोबत जर आपण फेर असू, म्हणजे ट्रस्टेड असू, तर आपल्याला खरंच खूप म्हणजे नशीबवान अशी माणसं भेटतात की जी तुमच्यावर विश्वास ठेवतात आणि त्या विश्वासाचा प्रत्येकाने विश्वासघात करू नये असंच मला वाटतं. त्यामुळे आपल्या नात्यावर विश्वास ठेवा मंडळी. महावीर कोटुले, हाय महावीर दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. अमोल दादा काय सांगू आता, काय सांगता आता महावीर दादा, काय सांगता बोला. कविता खांडू, नमस्कार कविता ताई, स्वागत आहे लाईव्हला. कुठून कविता ताई स्वागत आहे लाईव्हला. कविता ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, साधी बोळी ताई. श्री स्वामी समर्थ. कविता टॅप करा. जे अमोल म्हणतायत ताई तू खूप गोड आहेस आणि तुझी प्रतिउत्तर सुद्धा. थँक्यू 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 सो मच दादा, थँक्यू सो मच. मला असं हेच वाटतं की यार, जर आपल्यावर एखादा माणूस प्रेम करत असेल ना, तर त्याला जपावं. कारण आपल्याला प्रेम हे सहजी उपलब्ध नाहीये, आणि ते प्रत्येकाच्या नशिबात नाहीये. तर आपण अशी भरपूर केस बघतोय, नवऱ्याने बायकोला फसवलं, बायकोने नवऱ्याला फसवलं, बायकोने नवऱ्याच्या जेवणात विष घातलं. बाई मला ते ऐकूनच कसं तरी वाटतं. गर्लफ्रेंडने धोका दिला, बॉयफ्रेंडने चीट केलं, असे भरपूर असतात. पण बघू, ऐकूनच भीती वाटते यार. कसं एजे दादा म्हणतायत नेट चालत नाहीये यार, वाटतं पटकन. मंडळी पटापटा लागेला जॉईन व्हा असं साधी बोळी चॅनलला. एजे अमोल दादा, मंडळी पटापटा लागेला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. नको दादा, एकतर्फी प्रेमाबद्दल मला नको विचारू, मला काही माहिती नाहीये. एकतर्फी प्रेमाबद्दल मी नाही बोलू शकत बाबा. मंडळी पटापटा लागेला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. अरे देवा, अरे देवा, अरे देवा, आता काय करायचं. आम्हाला प्रेमाबद्दल काही एवढं माहितीच नाहीये. ज्या गोष्टींबद्दल माहिती नाही त्या गोष्टींबद्दल कसं बोलायचं, म्हणून आम्ही बोलणं टाळतोय. एकतर्फी प्रेम. सर्वांचं जेवण झालंय का मंडळी, नक्की सांगा. जेवलात का, काय काय जेवलात तेही नक्की सांगा.
मला ओळखलं तुम्ही, यासाठी मनापासून धन्यवाद. थँक्यू दादा. तुम्ही माझ्या लाईव्हला पहिल्यापासून आहात, मी तुम्हाला ओळखलं नाही असं कधी होणार नाही. मी हक्काने यासाठी बोलतो तुमच्याशी की तुम्ही कधी इग्नोर करत नाही. थँक्यू दादा. मी कोणालाच नाही, पुन्हा जाऊन एकदा बघते, चेक करते. कारण का तर आपला प्रत्येक माणूस आपला किमती वेळ काढून आमच्याशी बोलतोय, माझ्याशी बोलतोय, तर माझं पण कर्तव्य आहे की त्यालाही त्याच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी, असं मला वाटतं. जय शिवराय. ओमकार गदावाले. नमस्कार ओमकार दादा, स्वागत आहे लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून बोलताय नक्की सांगा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ. कुठून बोलताय नक्की सांगा. ओमकार दादा, तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा मला. आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जॉईन व्हा. डबल टॅप करा, डबल टॅप करून लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे लाईव्हच्या नोटिफिकेशन वगैरे तुम्हाला भेटतील, व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटतील. अजय दादा म्हणताय, लग्नामध्ये असा एक प्रसंग की तुम्ही कधी विसरू नाही शकत, तुमच्या भावाच्या लग्नात. जेव्हा मी माझ्या भावाच्या लग्नात ना त्याच्या लग्नाची गाठ बांधत होती, हा माझ्यासाठी सगळ्यात खूप भारी म्हणजे मुवमेंट होती माझ्यासाठी. आणि माझे डोळे पण भरून आलेले. आणि जेव्हा त्याच्या लग्नाच्या अक्षता पडत होत्या तेव्हा मला खरंच डोळ्यातून पाणी येत होतं की माझा एवढासा भाऊ आता एवढा मोठा झाला आणि आता त्याचं लग्न होतंय, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि मी त्याच्या लग्नाला हजर राहिले म्हणजे मला यायला भेटलं, नाहीतर खरंच, कारण एवढ्या लांब राहून कधी कधी जाणं पण शक्य होत नाही. पण सगळं मला भेटलं, त्याचं लग्नाच्या सगळ्या विधी भेटल्या, मला खूप बरं वाटलं. आणि तो एक प्रसन्न आहे. आणि मी माझ्या भावाला आणि वहिनीला सांगितलं की बघा घट्ट बांधते, सुटायला नाही, सुटणार नाही. तिनं सांगितलं अजून घट्ट बांध, 3-4 अजून घट्ट बांध म्हणून सांगितलं माझ्या वहिनीने. आणि मला असं वाटतं की त्यांची जोडी अशीच नेहमी राहू दे, सुखी राहू दे, सुखात राहू दे, आनंदात राहू दे, असं मला वाटतं. तर तो क्षण माझ्यासाठी खूप भावूक होता, इमोशनल होता आणि खूप प्राऊड पण होता की माझ्या भावाने स्वतःच्या हिमतीवर त्यांनी त्याचं स्वतःचं लग्न, त्याची नोकरी सगळं मिळवलं आणि त्याची बायकोही खूप चांगली त्याला भेटली. हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. नीलमताई म्हणताय नाला, ओमकार दादा म्हणताय नाला सोपारा. ओके, मुंबईवरून बोलताय का ओमकार दादा? खूप खूप धन्यवाद. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. खूप बरं वाटलं की मुंबईची माणसं पण आपल्यासोबत जॉईन होत आहेत आता. तर थँक्यू सो मच दादा. प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून साऱ्या नोटिफिकेशन तुम्हाला येईल माझ्या. तर नीलमताई म्हणताय मानसी ताई लाईव्ह आहे का लाईव्हमध्ये? त्या म्हणत होत्या की त्यांच्या कमेंट माझ्यापर्यंत पोहोचत नाहीये असं म्हणत होत्या. तर तो प्रॉब्लेम आम्ही बघतो नंतर काय आहे तो. SMS नमस्कार. एजे दादा म्हणताय मी तुमचे सर्व व्हिडिओ बघितले, खूप पारंपरिक लग्न केलं तुम्ही. हो, माझं नाही, भावाचं आहे. अजून टाकायचे आहेत, भरपूर व्हिडिओ आहेत, टाकायचे आहेत. तर नक्की एकदा पहा माझ्या चॅनलला जॉईन, ज्यांनी जॉईन नाही केले त्यांनी जॉईन करा, पहा. खूप छान छान व्हिडिओ आहेत, टाकेन मी. तुम्ही एवढ्या गोड आहात तर लग्नात असं एखादी व्यक्ती एडिटेड केला असेल लग्नात. इरिटेड म्हणायचं आहे का? म्हणजे मी एवढी गोड आहे म्हणून मला इरिटेट केलं असेल असं नाही आहे, असं कोण लग्नात.
मला माझ्या भावाच्या पाठवूनच फिरण्यातच वेळ गेला माझा. माझे फोटो पण मला जास्त काढायला भेटले नाही माझ्या भावाच्या लग्नात, 1-2च असे काढलेत, नाहीतर मला फोटो पण काढायला भेटले नाही भावाच्या पाठवून. हा, हे तुझं घे, ते तुझं घे, हे ठेव, त्याचं हे कपडे हे चेंज केले, ते ठेवायचे, परत ते द्यायचे त्याला, त्याचा मेकअप थोडासा सेट करायचा, ह्यातच माझा दिवस गेला. त्यामुळे मला फोटो वगैरे काढायलाच नाही भेटले. नंतर असं वाटायला लागलं, अरे यार मी फोटोच नाही काढले, माझ्याकडे फोटोच नाही आहेत लग्नातले. फक्त भावाबरोबरनी 1-2 फोटो काढले, बहिणी बरोबरनी. अजय दादा म्हणता विचार करा. नाही हो दादा, असं नाही आहे कोण, असं कोण नाही आहे ज्याने मला इरिटेट केलं असेल. आम्हाला नवरा बायकोंना पण फोटो काढायला वेळ नाही भेटला. नंतर आम्ही काढले 1-2 फोटो. विचार करा पक्का. ताई माई अक्का, विचार करा पक्का. मंडळी पटापट कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. ओमकार म्हणताय कोकणातून कुठून बोलताय? मी कोकणातून कुडाळ तालुका सिंधुदुर्ग जिल्हा इथून बोलते. तुम्ही वाटलं प्लीज चॅनल करा. पण माझं लाईव्ह सध्या जम्मूवरून चालू आहे आणि जम्मू मधले पण छान छान व्हिडिओज माझ्या चॅनलवर आहेत, तर नक्की एकदा पहा जाऊन. नीलमताई म्हणते चपाती चालू आहे का ताई? हो ताई, चपात्या बनवते. आता मिस्टर पण येतील ना, त्यामुळे गरम गरम चपात्या आणि भाजी चण्याची. मी दापोलीचा आहे. दापोली, ओके. मग तुम्ही दापोलीला राहता का दादा, की नाला सोपाऱ्याला? मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. दापोलीमध्ये थंडी आहे का दादा? कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला प्लीज जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईव्हला पटापटा जॉईन व्हा. तिकडे तर थंडी खूप आहे. राहतो नाला सोपेरा आणि कोकणात दापोली गाव. वाव, है ना. म्हणजे आपल्याला मुंबईची पण मजा घेता येते आणि कोकणातही आहे. कोकण म्हणजे काय सुख आहे, सुख. कोकण म्हणजे खरंच सुख आहे यार, खरंच. कोकणापासून लांब राहत नाही. मग जॉबच्या निमित्ताने तुम्ही म्हणजे मुंबईला असाल ना, मग गणपतीला वगैरे जात असाल गावी. कोकण म्हणजे स्वर्ग. येस, कोकण म्हणजे स्वर्ग आहे आपलं. म्हणजे जेव्हा पावसाळ्यात जून महिन्यात कोकण स्वर्ग कसा सजतो, खरंच भारीच. काय सजतो कोकण. मला ते रूप पाहायला खूप आवडतं कोकणचं. थंड कोकणात म्हणजे हिरवळगार. म्हणजे पटापटा लागला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन करा. इंस्टाग्राम अकाउंट काय आहे? इंस्टाग्राम अकाउंट काय आहे? इंस्टाग्राम अकाउंट नाही सांगू शकत मी कोणाला.
मंडळी पटापटा जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मंडळी पटापटा बेल आयकॉनवर क्लिक. ओमकार दादा म्हणते हा ताई खूप लहान आहे, पबजीचे व्हिडिओ बघत होतो लाईव्हला, व्हिडिओ स्किप केलं तेव्हा तुम्ही दिसलात. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. बरं वाटलं की आपल्या कोकणातली माणसं ना जॉईन झाली ना की खरंच खूप बरं वाटतं. भरपूर जण आहेत जी माझ्या कोकणातले आहेत माझ्या लाईव्हला, पण आता सध्या मी खूप एका महिन्याने लाईव्ह परत स्टार्ट केलाय. कोकणात गेल्यामुळे मला घ्यायलाच नाही भेटला, लग्नासाठी गेलेली त्यामुळे. पण खूप माणसं अशी आहेत जी कोकणातलीच आहेत, गोव्यातली आहेत, सिंधुदुर्गातली आहेत, रत्नागिरी, कोल्हापूर या ठिकाणचीच आहेत. तर खरंच खूप बरं वाटतं. तुम्हीही आता जॉईन झालात. ओमकार दादा खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, चॅनलला जॉईन करा, जेणेकरून नोटिफिकेशन पण येतील तुम्हाला माझ्या. बहन डर गई, बहन डर गई. इंस्टा अकाउंट का आईडी मांगा, बहन डर गई. आजपासून लाईव्ह चालू केलंय का, नीलमताई म्हणतायत. हो नीलमताई, कालच मी आली गावावरून, म्हणजे शनिवारच्या रात्री आली मी, म्हणजे रविवारच्या रात्री आली मी. आजपासून लाईव्ह चालू केलंय का. हो ताई, म्हणजे कालच आली ना मी गावावरून, त्यामुळे म्हटलं आतापासून चालू करूया. कारण खूप मला वाटलं की सगळी मला विसरली असतील, नीलमताई पण विसरल्या असतील, अजय दादा पण विसरले असतील, पण नाही, कोणी नाही विसरलं. खरंच खूप बरं वाटलं की एक महिना जाऊनही लोक विसरली नाहीत आणि नवीनही माणसं जोडली जातात. ओमकार दादा ही नवीनच आहेत, दापोलीचे आहेत, तेही आपल्या कोकणातलेच आहेत. तर खरंच खूप बरं वाटलं की नवीन माणसं पण जोडली जातात आणि जी आधीची माणसं आहेत तीही मला विसरली नाहीयेत. नाहीतर असं होतं की एक महिना लाईव्ह सोडल्यानंतर माणसं विसरतात, तर तसं नाही झालं. नीलमताई म्हणते तेव्हाच मला वाटलं ताई तू लाईव्ह येत असणार, पण मला वेळ नसेल असं वाटतं. नाही ताई, मीच लाईव्ह नव्हती एक महिना, म्हणजे मागच्या 29 तारीखला मी, म्हणजे आज 29 तारीख आहे ना, आज महिना झाला. म्हणजे आजच्या दिवशी निघाले होते गावी जायला, त्यामुळे भावाचं लग्न असल्यामुळे शॉपिंग वगैरे बाकी सगळं खूप होतं, त्यामुळे करायला वेळच नाही भेटला लाईव्ह करायला. चला येते मी, तुम्हाला काय सांगत आहे कनट म्हणजे काय. कुठे चाललाय दादा, अमोल दादा, बोला की. कंटाळा आला का आमच्या कटकटीचा. अमोल दादा म्हणतात कोकण सौंदर्य. येस, कोकण सौंदर्य तर भारीच असतं बाई. कोकणात राहायला मिळणं हे सुख आहे, सुख. आणि बघा हा, मी कोकणातली मुलगी पण आहे आणि कोकणची सून पण आहे. कोकणची मुलगी पण आहे, कोकणातला चेडू पण असेल आणि कोकणातली सून पण असते. मी मालवणी तर कोणाला येतं का अकाउंट. भेटलं का माझं अकाउंट तुम्हाला. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणी माणसं साधी बोळी चॅनलला, आणि मला जॉईन करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. अजून 10 पण लाईक झाले नाहीये. अरे 10 लाईक झाले पण. विशाल तुळसकर, हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा. हे बघा, आपली जुनी माणसं आहेत ती आपल्या लाईव्हला कधी पण येतात. बरं वाटलं विशाल दादा तुम्ही लाईव्हला आला. वाघ दादाकडे तूच होती ना ताई. कोण वाघ दादा. वाघ दादा कोण हा बाबा.
विशाल दादा, मी कोकणची माणसं साधी बोळी विसरला का? करा करा अजय दादा, करा फॉलो करा. साताऱ्याचा वाघ, तूच होतीस ना ताई वाघ दादा. विशाल दादा, खूप दिवसांनी आलात तुम्ही लाईव्हला. इतके दिवस आला नाही तुम्ही माझ्या लाईव्हला, असं का? तिकडे नाव प्रीती कुंभार होते म्हणून विचारले. प्रीती कुंभार? माझं नाव तर प्रीतिया कुंभार आहे. वाघ कोण? साताऱ्याचा वाघ कोण? माझं नाव आहे, मी रात्री येते जास्त. ओके, रात्रीचा लाईव्ह येतास, पण मी आज सध्या लाईव्ह नव्हतंय, त्यामुळे मी विचारलं मुद्दाम की आलात का नाही म्हणून. अजूनही असतील ना भाऊ. माझं नाव प्रीती कुंभार नाहीये, माझं प्रीतिया कुंभार आहे. प्रीतिया माझं एकमेव नाव आहे जे तुम्हाला कुठे पण दिसणार नाही. शाळेत, कॉलेजमध्ये, गावात. प्रीतिया एकमेव ब्रँड. आशिष वाघमारे, नमस्कार आशिष दादा, कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी लाईव्ह आला. मीच गायब होती. काय काय हो ताई, कुठे आहात? काय हो दादा, विसरलात तुम्ही आम्हाला, आलात नाही माझ्या लाईव्हला. हो एकमेव. हो खरं, माझं म्हणजे प्रीतिया हे नाव नाहीये, माझ्या गावातही नाहीये, सासरकडे नाही, कॉलेजमध्ये नाही. त्यामुळे प्रीती असेल नाव, प्रीतिया नाव हे माझंच आहे. प्रीती नाव माझं नाहीये. आज लाईव्ह आजच दिसला हो ताई मला. हो दादा, मी लाईव्हला नव्हती खूप दिवस. लाईव्ह म्हणजे गावी होते ना, त्यामुळे मला लाईव्ह घ्यायला आलंच नाही. गावात गेलास ना? गावातून इलोय, गावात जाऊन इलोय, कालच इलोय. आणि आजपासून लाईव्ह घेऊन स्टार्ट केलंय, कारण गावात जमाक नाही. मग गावाकडे लगीन होता काय आणि काय भरपूर कामा होती. आता गावात थंडी खूप असा, गावची थंडी माका वाटत नाही. ती थंडी अशी माका गरम होत होता आणि सगळ्यांका कुकडे होतं, स्वेटरा घातल्याने काय घातले, ह येऊन माका थोडीशी थंडी लागता. वाईट जास्त नाही. तुम्ही सगळ्यांनी स्वेटरा काढलाच की नाही गावात? बरं, कसे आहात आर्मी सर? कसे आहेत ताई? बरे आहेत, ड्युटी जॉईन झाले आजपासून. मासे कुर्ले खालस मा ताई? यस, कुर्ले खाल्लोय. खाडीतले कुर्ले, काय म्हणतात चिंबोरी ना, ती खाल्लोय. भावान आणलेल्या मालवणसून. भावान भरपूर काय काय घातलंय ना यावेळी. वहिनीन करून घातल्या. माझ्या भावाचं लग्न होतं त्यामुळे माझी वहिनी इली घरात, त्यामुळे खूप मस्त मजा, धमाल मस्ती. आशिष वाघमारे, ही कोणती भाषा मा? तर आशिष दादा, ही असा कोकणातली मालवणी भाषा. जेवलस मा? इलस मा? काय करतस मा? अशी. आशिष दादा म्हणतात ही मालवणी भाषा, आमची सगळ्यांची जीवाभावाची ही मालवणी भाषा असा.
1 महिना काढला का मग गावी ताई? हो हो आशिष दादा, 1 महिना 1 महिना म्हणजे 28 दिवसाची सुट्टी होती. 3 तारीखला आम्ही पोहोचलो आणि परत 25 तारीखला बसलो परत यायला. अशी आमची सुट्टी संपली. एक महिना काढला आम्ही गावी. विशाल दादा म्हणतायत खय खय फिरलंस, लगीन खय होता? लगीन होता सिंधुदुर्गमध्ये होता, ओरोसला. आणि फिरक नाही खय गावाक माका, कारण त्यामुळे आम्ही फिरलो नाही लग्नात मजा मस्ती करत. आशिष दादा म्हणते हा मुंबईत होता तेव्हाचा लास्ट लाईव्ह होतं बरोबर ना ताई? मुंबईत मी लाईव्ह नाही घेतलंय, मुंबईत नाही घेतलेलं लाईव्ह मी. गावी गेल्यावर एक लाईव्ह घेतलेला आणि आता म्हणजे 14-15ला वाटतं, 14 नाही 15 16-17ला एक लाईव्ह घेतला, त्यानंतर घेतलाच नाही. विशाल तुळसकर म्हणतायत ओरोस. येस येस, ते माझं माहेर आहे ओरोस, सिंधुदुर्ग ओरोस. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. अच्छा यस जी, अच्छा हम है महाराष्ट्र के, सिंधुदुर्ग जिल्हे से. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा, डबल टॅप करा. काय मंडळी तुम्ही मला विसरलात, कोणीच डबल टॅप करत नाहीये. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी पोळी या चॅनलला. आता असा एक खातोय, आता असा एक खोय असं विचारूचा काय? आता आम्ही जम्मू किलो जम्मू. आशिष वाघमारे म्हणतायत बरोबर, म्हणून तर गावी गेल्यावर काळ्या पण पडला ताई. मग काय ओरिजिनल गावी ताई असं विचारते. हा मी आता जम्मू कसो, 3 दिवस लागले यार जम्मू, म्हणजे डायरेक्ट ट्रेन नव्हती मुंबईपासून मुंबईपर्यंत. म्हणजे कुडाळपासून मुंबई, मुंबईवरून दिल्ली, दिल्लीवरून जम्मू. हालत बेकार झाली. आता 5-6 महिन्याचं नाव नाही काढणार मी, आता डायरेक्ट मे महिन्यात. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. भाऊ मराठी बोला ना. ओके, आम्ही आता मराठी बोलतोय. श्वेता मुळीक, हाय श्वेता ताई. हाय श्वेता, कशी आहेस तू? वृंदा काय करते? विशाल दादा म्हणतायत मग गोव्याला होता मा? नाही, आम्ही गोव्याला कशाला जातोय, गोव्याला नाही गेलो. छ छ छ छ ड ड ड ड. आशिष दादा तुम्ही जेवलात का? भाऊ ही भाषा समजते का मग? छ छ ज ज ज ज ड ड. तर श्वेता कशी आहेस तू, जेवलीस? आणि आशिष दादा, विशाल दादा तुम्ही जेवलात का दोघे? नक्की सांगा. माका सांगलाच होता गोव्याक असं, कधी सांगितलंय मी? मी नाही बोलली कधी गोव्याला आहे म्हणून. कधी बोलली मी गोव्याला आहे म्हणून? मी लाईव्हच नाही घेतला तिकडे जाऊन. म्हणजे पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकची साधी बोळी या चॅनलला. आशिष वाघमारे दादा, नाही ताई मी 11ला जेवतोय. अरे बापरे, एवढ्या लेट?
एवढ्या लेट का? तुम्ही केलं का जेवण ताई? नाही, आता मिस्टर येणार, मग आता जेवतो आम्ही. अजून 10 मिनटं, मी 5 मिनटं लाईव्ह घेईन आणि संपवणार आहे. इतक्या लवकर जेवणात नाही हडे. हो, आम्ही एवढ्या लवकर नाही जेवणो, म्हणजे कोकणात तर नाही, कोकणात तर काय काय माणसं लवकर जेवून झोपतात सुद्धा, कारण सकाळी कामाक जायचं असता. काय थंडी लागली? इतक्या लवकर जेवणात नाही, म्हणजे कोकणात जास्त लवकर कोण कोण जेवतात आणि कोण कोण जास्त लवकर जेवत नाही. म्हणजे माझ्या घरी तर लवकर नाही जेवत. 10 वाजता आम्ही जेवायला बसतो. मानसी नाही का आली अजून? नाही, तिच्या कमेंट येत नाही होत्या. विशाल दादा म्हणतायत होय. हाय स्काय 24/7. हेलो. हिंदू प्लीज, हिंदी प्लीज. ओके, अभी हिंदी में बात करनी होगी क्या? ओके. कैसे हो स्काई भाई, कैसे हो बताना जरूर. जम्मू की ठंड बढ़ रही है, कोहरा गिर रहा है. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी, फक्त 5 मिनिटं राहिली आहेत. 7 मिनिटं राहिली आहेत. हम ठीक नहीं है. क्या हुआ भाई? भाई क्या हुआ आपको?